मुंबईला आणि मुंबईवरून घेऊन येत आहे आपल्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकऱ्याच्या कल्याणासाठी, शेतकऱ्याच्या भरघोस उत्पन्नासाठी घेऊन येत आहे महत्त्वपूर्ण माहिती. ही महत्त्वपूर्ण माहिती आता ऐकूया आपण बंड्याच्या जुबानी. म्हणून काय म्हणायचं आहे ही उपयाची कहाणी बंड्याच्या जुबानी. आता बघूया पुढील दृश्यातून साधारण काय आपल्याकडे कलापथक. सकाळी माय घर उघड दिसते, कुत्रे पीठ खाऊन चाललं. बायको गेली तर कुठे? बायको घरी नाही वाटते. शांते, अरे शांते, बायको घरी नाही वाटते. बायकोले फिरमान आवाज द्यायला लागला. अरे शांता, शांता, अरे शांता. काय म्हणता? सकाळी सकाळी कल्ला करू करू एवढे लोक घरापुढे उभे केले. बाप, एवढी रानडोक्यासारखी तू मांगारून पडू राहिली का? एका भुकीला 100 उभं राहायला होत नाही म्हणजे एका बुक्कीला 100 पाडी.